कोकणात हक्काची प्रॉपर्टी हवी, घर हवं असं कोणाला वाटत नाही। त्यात तुम्हाला फ्लॅटच्या दरात बंगला मिळत असेल तर सोन्याहून पिवळा। हेच प्रत्येकाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडतंय साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स। सध्या साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स या स्पेशल ऑफरला ग्राहकांची पसंती मिळते। कोकणात घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रत्येक जण धडपडत असतो। यासाठी साटेलकर बिल्डर्स आणि डेव्हलपर्सच्या माध्यमातून हुमरट इथं हा प्रोजेक्ट उभारलाय। यात फ्लॅटच्या दरात बंगला उपलब्ध करून देण्यात आलाय। त्यामुळे ग्राहकांचाही इथं ओढा वाढलाय। इथं प्रॉपर्टी खरेदी केल्याचं समाधान या ग्राहकांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतंय। माझं नाव अमेय बाळकृष्ण दळवी। मी एक IT प्रोफेशनल आहे। मी करंट मुंबईमध्ये विप्रो या कंपनीमध्ये ॲज अ IT इंजिनियर काम करतो। मला गावाची आवड होती, त्यामुळे हे मी कोकणात प्रोजेक्ट बघत होतो। हे अतिशय सुंदर असं प्रोजेक्ट मला मिळालं आणि त्यामुळे खूपच असं आवडलं। इकडे खूप हे आमचं साटेलकरांचं प्रोजेक्ट होतं। खूप चांगलं प्रोजेक्ट आहे। आम्ही पहिले बघितल्या क्षणीही आवडलं होतं आम्हाला, म्हणून आम्ही इमिजिएटली बुक केलं। आणि त्यांनी जे फॅसिलिटीज प्रोव्हाइड केल्या ते अतिशय सुंदर आहेत। जे मनासारखं होतं तसं त्यांनी बनवून दिलं आहे। प्लस हे गाव सुंदर आहे, निसर्गाच्या जवळ आहे, निसर्गाच्या सानिध्यात आहे। कणकवली स्टेशनपासून जवळ आहे, ऑलमोस्ट 6 किलोमीटर आहे। त्यामुळे अतिशय सुंदर असं ठिकाण आहे। तुम्ही अवश्य एकदा भेट घ्या। माझं नाव सुभेदा बाळकृष्ण दळवी। मी मुंबईमध्ये BMC टीचर होते। रिटायर्ड झाल्यावर मी खास इथे आता राहण्यासाठी आलेले आहे। मी कालच राहायला आलो इथे साटेलकर डेव्हलपर्स त्या ह्याच्यामध्ये। फार छान, किचन पण छान मोठं आहे। म्हणजे किचनमध्ये सगळ्या वस्तू, आपल्या वॉशिंग मशीन, सगळं फ्रीज सगळं व्यवस्थित राहते। आणि किचन जसं पूर्वीच्या काळी हे होत्या ना, तसं किचन आहे मोठं। नाही तर मुंबईमध्ये हल्ली छोटी किचन बघायची सवय झाली, त्यामुळे किचन मला प्रशस्त आणि खूपच छान वाटलं। त्यानंतर घर पण मला बघितल्याशानीच तयार झाल्यावर मी आले तर खूपच आवडलं, खूप छान आहे। बाळकृष्ण विठ्ठल दळवी। मी हुमरट गावी कालच राहायला आलो इथे। अपेक्षेप्रमाणे मला पोझिशन आणि सारा गोष्ट व्यवस्थित मिळाल्या आणि जे काम मी नंतर अपेक्षित केलं होतं परंतु मला लगेच मिळालं आणि मी त्याचा आनंद घेतोय। परिसर छान आहे, सगळं काय ठीक आहे। त्यांच्या शब्दाप्रमाणे त्याने आम्हाला प्रत्येक गोष्ट सहजासहजी करून दिली। मी बुक केला, अपेक्षेपेक्षाही लवकर आणि वेळेत आम्हाला पोझिशन मिळालं आणि कामही सुंदर मिळालं। सगळ्या प्रकारच्या सोयी करून मिळाल्या, त्यामुळे आम्ही आजच इथे राहायला आलो। वातावरण फारच छान आहे। साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे मदत करून किंवा काय करून अपेक्षेप्रमाणे आम्हाला पोझिशन देऊन आमच्या सर्व इच्छा त्यांनी पूर्ण केल्या सांगितल्याप्रमाणे।